या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, हे आहे कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय दुपारच्या टॉप न्यूज। आमदारकीसाठी दीपक केसरकर, राजन तेली हे दोघे कितीही भांडले तरी जनतेच्या मनात असलेली व्यक्ती आमदार होणार अशी प्रतिक्रिया डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी दिली। दरम्यान शहरात संजू परब नगराध्यक्ष असताना पाणी टंचाई सुरू झाली असून ती अद्यापही सुरू आहे, त्यामुळे पाणी कुठे मुरतंय हे कोडच आहे असंही परुळेकर म्हणाले। मध्य प्रदेशच्या खरगोन जिल्ह्यातून धक्कादायक बातमी समोर आली आहे। खरगोन जिल्ह्यात बसचा भीषण अपघात झालाय। बस नदीत कोसळल्यानं अपघातात 15 जणांचा मृत्यू झाला असून अनेक प्रवासी जखमी झालेत। सद्यस्थितीत जखमींना रुग्णालयात दाखल करण्याचं काम सुरू असल्याची माहिती आहे। खरगोन ठिकरी महामार्गावर हा अपघात झालाय। कोलगाव ITI परिसरात असलेल्या नाल्यात मृतदेह आढळून आलाय। याबाबतची माहिती बाजूला असलेले फॅब्रिकेशन व्यावसायिक रमेश केनवडेकर यांनी पोलिसांना दिली आहे। श्रद्धा वालकर हिचा गळा दाबून खून आणि तिच्या शरीराचे तुकडे केल्याचा आरोप असलेल्या आफताब पूनावाला याच्या विरोधात आरोप निश्चित करण्याचे निर्देश दिल्लीच्या साकेत न्यायालयानं दिलेत। दरम्यान आरोपी आफताब पूनावाला यानं त्याच्यावरील आरोप फेटाळून लावलेत। त्या प्रकरणी हे प्रकरण सुनावणीसाठी 1 जूनला सूचीबद्ध करण्यात आलंय। राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी साताऱ्यात पत्रकार परिषद घेतली। तिथे त्यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलंय। सामनातील अग्रलेखावरही शरद पवार यांनी परखड भाष्य केलं। तसेच भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरही निशाणा साधलाय। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना टोला लगावलाय। भाजपमध्ये आदेशाची पद्धत आहे, भाजपचा आलेला आदेश एकनाथ शिंदे यांना मान्य करावा लागेल असं शरद पवार म्हणाले। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।